उड्डाणपूल, बायपास रोड अशा बाता आता केवळ कागदापुरता उरल्यात आणि इकडे बळींची संख्या मात्र वाढते आहे. रविवारी मार्केट यार्ड ते जुना तुळजापूर नाका मार्गावर अपघातामध्ये युवकाचा अंत झालाय. सुरेश उर्फ सूर्यकांत विनायक कोळी असा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या युवकाचं नाव आहे. तो मड्डीवस्ती शेळगी परिसरातील रहिवाशी होता. सकाळी 7:30 दरम्यान मार्केट यार्ड ते जुना तुळजापूर नाका या सर्व्हिस रोडवर K04-0882 या ट्रकच्या धडकेत तो चिरडला गेल्यानं सुरेश कोळी यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयाकडे पाठवून देण्यात आला. मयत सुरेश उर्फ सूर्यकांत विनायक कोळी यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी असा परिवार आहे. पत्नीस बोलायला येत नसून संसारात आलेलं हे दुर्दैव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होतं. नातेवाईकांना घटनेनं शोक अनावर झालेला होता. सातलिंग शिवशरण कोळी यांनी अपघाताविषयी अधिक माहिती दिली. किती वर्षांचे होते? 23 वर्षाचं. काय ना? सूर्यकांत कोळी. राहायला कुठं होते? जुना तुळजापूर नाका मड्डी वस्ती. कशाला धडकले? कशाला धडकलं? माल ट्रकचा पाठीमागा टायरमध्ये पडला आहे. ॲक्सिडेंट झाला. इकडनं मड्डी वस्तीवर ना कामाला चाललं होतं. त्याने जाताना ॲक्सिडेंट झाला. मुलं वगैरे काय होते? मुलं बिलं काय नाही. बायको आहे त्याची. बायकोला पण बोललं येत नाही. मुख्य आहे पण ते 7-8 महिने झाले लागेल म्हणून. जोडबावी पेठ पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली असून ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात